नमस्कार, मधुराणीज रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत. न्यूयॉर्कची सहल ते वडा मिसळ हा प्रवास कसा झाला ते आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वीकेंडला न्यूयॉर्क फिरता फिरता मुंबईच्या स्नॅकची आठवण झाली आणि आपली रेसिपी तयार झाली. तर चला माझ्याबरोबर आज न्यूयॉर्क फिरूया. ट्रिपची सुरुवात आम्ही रॉकफेलर सेंटरपासून केली, जिथे 82nd फ्लोअरवरून आपण न्यूयॉर्क सेंट्रल पार्क आणि मिडटाउन बघू शकतो. समोरच एम्पायर स्टेट बिल्डिंग बघितल्यानंतर तेथे जाण्याचा मोह आवरला नाही. आपण आता एम्पायर स्टेट बिल्डिंग मध्ये आहोत. एम्पायर स्टेट बिल्डिंग मध्ये एलिव्हेटरने ग्राउंड फ्लोअरवरून 98 फ्लोअरवर पोहोचायला 45 सेकंड लागतात. आम्ही दिवसभर बस टूर आणि बोट टूर करून संध्याकाळी न्यूयॉर्क स्कायलाईन बघायला एज टॉवरवर गेलो. पूर्ण दिवसभर फिरून आम्ही खूप दमून गेलो होतो. आता खूप भूक लागली होती. अशा वेळी चटपटीत आणि झणझणीत अशा मुंबईच्या स्नॅक्सची आठवण झाली. आता आपण मुंबईला असतो तर वडापाव किंवा वडा मिसळ खाल्ली असते, पण इथे कुठे न्यूयॉर्कला वडा मिसळ मिळणार. म्हणून विचार केला घरी जाऊन मस्त झणझणीत असा वडा मिसळ बनवूया. नमस्कार, मधुराणीज रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण झणझणीत असा बटाटा वडा आणि मिसळची रेसिपी पाहणार आहोत. आधी आपण बटाटा वड्याला लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथे मी 2 कप बेसन घेतलंय, राई, जिरं, मीठ, हळद, खायचा सोडा, उकडलेले 4 बटाटे घेतलेत, मिरच्या, लसूण, आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, धणे. आता आपण बटाटा वड्याला लागणारा बॅटर बनवून घेऊया. हळद, मीठ आणि खायचा सोडा. त्याच्यात थोडं थोडं पाणी टाकून सगळं मिक्स करून घेऊया. आपलं बॅटर आता बनवून तयार आहे. बटाट्याची भाजी करायला घेऊया. आता राई जिरं तडतडलेलं आहे, त्याच्यात मसाला
ऍड करूया. हळद, आता आपला मसाला छान परतून झालेला आहे. त्याच्यात आपण उकडलेले बटाटे टाकूया. बटाटे मी कुचकरून घेतलेत. आता त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकूया आणि कोथिंबीर. सगळं मिक्स करून घेऊया. आता आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. ती थंड करून वडे बनवून घेऊया. आता आपले बटाटे वडे बनवून तयार आहेत. ते आता आपण तळून घेऊया. वडे तळून घेऊया. आता आपले हे वडे तळून झाले. अशाच प्रकारे आपण सगळे वडे तळून घेऊयात. आपले आता वडे बनवून तयार आहेत. मिसळची तयारी करूया. तर आता आपण मिसळीला लागणारं साहित्य पाहून घेऊया. इथे मी 2 कप मटकी घेतली आहे. ती भिजून चांगले मोड आलेले आहेत त्याला. कांदा, टोमॅटो, मिसळीचा मसाला, घरगुती मसाला, राई, जिरं, कढीपत्ता, हळद. आता मी ही मटकी मीठ टाकून बॉईल करून घेणार आहे. आता आपलं पाणी तापलेलं आहे. त्याच्यात आपण मीठ टाकून ही मटकी उकडून घेऊया. आधी मिसळीला लागणारं वाटण कसं बनवायचं ते पाहूया. तर चला वाटणाला लागणारं साहित्य पाहून घेऊया. कांदा, लसूण, खोबरं, आलं, तीळ, धने, काळी मिरी, जिरं, खसखस, चक्रीफूल, वेलची, दालचिनी आणि कोथिंबीर. हे सगळं आता आपण तेलावर भाजून घेऊन मिक्सरला वाटून घ्यायचं. आता आपलं पॅन तापलेलं आहे. थोडंसं तेल टाकूया. आणि आधी खोबरं भाजून घेऊया. आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. ते काढून घेऊया आणि कांदा भाजून घेऊया. त्याच्यात आपण आता कांदा भाजून घेऊया. कांदाही भाजून झालेला आहे. त्याचा आपण थंड करून हे वाटण तयार आहे. आता तेल तापलेलं आहे. जिरं आणि राई टाकूया. जिरं राई तडतडलं. कांदा टाकूया. कढीपत्ता, आणि टोमॅटो. सगळं मिक्स करून घेऊया. हे सगळं आता मिक्स झालंय. त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया फोडणीला. आणि हे बनवलेलं खोबऱ्याचं वाटण हे छान परतून घेऊया. वाटण आता परतून झालंय. त्याच्यात आपण लाल तिखट, मिसळ मसाला, हळद टाकून सगळं मसाले तळून घेऊया. आणि थोडीशी काश्मीरी रेड चिली पावडर टाकूया. हे सगळं छान परतून घेऊया. आता चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपला मसाला छान परतून झालाय. त्याच्यात आपण ही उकडलेली मटकी टाकूया.
ही पाण्यासकटच टाकायची आपल्याला. हे बघा छान मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता आपल्या मिसळीला कशी छान तरी आली आहे. याला थोडंसं जास्त तेल लागतं. आता हे 10 मिनिटं शिजून देऊया. तुम्ही बघू शकता मिसळ आता शिजून रेडी आहे. ही आता आपण सर्व करूया. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.